भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळून यंदा 75 वर्षे पूर्ण होत आहेत, त्या स्मरणार्थ यावेळी केंद्र सरकारद्वारे घरोघरी तिरंगा अभियान राबविण्यात येणार आहे। यांतर्गत देशातील 20 कोटींहून अधिक घरांमध्ये लोकसहभागातून तिरंगा फडकवला जाणार आहे। केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसह आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत सुरू झालेल्या या अभियानाशी संबंधित तयारीचा आढावा घेतला। या अभियानात सर्व भारतीयांना सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे। काय आहे हर घर तिरंगा अभियान? या अभियानांतर्गत 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान लोकसहभागातून 20 कोटींहून अधिक घरांच्या छतावर तिरंगा फडकवला जाणार आहे। तसेच यात सरकारी आणि खासगी आस्थापनांचाही समावेश असेल। या अभियानासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे। यासाठी नोडल अधिकाऱ्यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे। केंद्र सरकारने 3 प्रकारचे ध्वज तयार करण्याची व्यवस्था केली आहे। सामान्य नागरिक हे ध्वज पोस्ट ऑफिस मधून आणि ऑनलाइन खरेदी करू शकतील। काय आहे अभियानाचे उद्दिष्ट? हे अभियान नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना निर्माण करण्याबरोबरच राष्ट्रध्वजाबाबत जनजागृती करण्याचे काम करेल। प्रत्येक भारतीयाला त्यांच्या घरी तिरंगा फडकवण्यासाठी अधिकाधिक प्रोत्साहित करणे ही या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे। हर घर तिरंगा अभियानाद्वारे लोकांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घेतला आहे। या अभियानात आपण देखील सहभाग घेऊन देशाच्या स्वातंत्र्याचे 75 वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद त्याच जल्लोषात साजरा करूया जो त्यावेळी 1947 रोजी करण्यात आला होता, आणि तसेच आपल्या सर्व स्वातंत्र्यवीरांना अभिवादन करूया ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यात योगदान दिले होते। जय हिंद। Audio Jungle.